हॅलो एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल. मी शीतल आणि बेक विथ शीतल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पॉपकॉर्न. तर इथे मी डीमार्टमधून पॉपकॉर्न बनवण्यासाठी रेडीमेड हे पॅकेट मिळतं, जे मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. ते अराउंड 94 रुपीजला भेटलेलं आहे. तर इथे हे अर्धा किलोचं पॅकेट आहे. त्याच्यामधून मी 1 वाटी पॉपकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत. इथे आपण गॅस पेटवून घेऊयात आणि मी गॅसवरती ठेवलेला आहे कुकर. आपण पॉपकॉर्न बनवण्यासाठी शक्यतो कुकरचा वापर करायचा आहे. इथे मी थोडा कुकर गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे 2 पळी तेल. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी मक्याचे दाणे. त्यानंतर आपण टाकतो इथे चवीप्रमाणे मीठ आणि त्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकतो 1 चमचा हळद आणि त्यानंतर आपण हे हाय टू लो फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करण्याच्या अगोदरच आपण कुकरची रिंग आणि शिट्टी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचं आहे आणि आपण हे मिश्रण सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपलं हळद आणि मीठ हे मक्याच्या दाण्यांना सगळीकडे लागेल. आपण हे तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत आपले मक्याचे दाणे फुलत नाही आहेत. हळूहळू आपले मक्याचे दाणे फुलायला लागतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपले मक्याचे दाणे फुलायला सुरुवात झालेली आहे आणि लगेचच आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. जसं जसं आपला पॉपकॉर्नचा आवाज कमी होत जाईल तसं आपण फ्लेम ऑफ करायची आहे आणि इथे आपले पॉपकॉर्न झाले तयार. आपण 1 वाटी पॉपकॉर्न आपल्या फॅमिलीसोबत एक पूर्ण मूव्ही बघेपर्यंत खाऊ शकतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू.